आज मी गुलाबजाम केलेले. गुलाबजाम तर संपले, पण पाक मात्र उरला. तर म्हटलं चला आता या पाकापासून मस्त अशी एक रेसिपी तयार करूया. तर पाक आहे तो एका भांड्यामध्ये मी काढून घेतला, म्हणजे अर्धा पाक. त्याच्यातले वेलची पूड, वेलदोडे सगळं असं एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि जवळजवळ अर्धा कप राहील एवढाच पाक मी या भांड्यामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा कप दूध घातलं आणि अर्धा कप हे फेटलेलं दही घालायचं आहे. दही मात्र फेटूनच इथं वापरायचं आहे. अर्धा कपपेक्षा कमी जास्त असलं तरी चालेल थोडंसं. नंतर मग याच्यामध्ये पाव कप मी हे तेल घातलेलं आहे आणि 1/3 कप म्हणजे अर्धा कपपेक्षा थोडी कमी अशी पिठी साखर घातलेली आहे आणि हे छान असं एकत्र करून घ्यायचं. आता तुमचा पाक कितपत गोड आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथं पिठी साखर घालायची आहे. पहिल्यांदा थोडी कमीच घाला आणि नंतर मग चेक करून आपल्याला पिठी साखर वाढवता येते. एक इथं मी मिल्क पावडरचं पॅकेट पण घातलेलं आहे. मिल्क पावडर समजा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथं खवासुद्धा वापरू शकता. दुधामध्ये छान एकत्र करून घ्यायचा आणि नंतर इथं ॲड करायचा. फ्लेवर खूप चांगला येतो. आता हा जो आहे तो चिरोटी रवा आहे, म्हणजे 0 नंबरचा रवा 1 कप घेतलेला आहे. तर तो आता मी याच्यामध्ये घालणार आहे आणि हा छान अगदी एकत्र करून घेणार आहे. समजा हा रवा नसेल तर रेग्युलर रवा तुम्ही मिक्सरला फिरवून सुद्धा इथं वापरू शकता आणि हे मस्त असं एकत्र करून घ्यायचं आणि याला झाकून 15 ते 20 मिनिटासाठी रेस्टला ठेवून द्यायचं. आता इथं एक टीन घेतलेला आहे मी आणि याला थोडंसं ऑइलने ग्रीस करून घेतलं. मस्त असं ग्रीस करून घ्यायचं आणि नंतर मग याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ थोडंसं टाकलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं सगळ्या बाजूने हे लावून घेतलं आणि हा मस्तपैकी आपला हा टीन इथं तयार झालेला आहे. याच्याऐवजी तुम्ही इथं बटर पेपरसुद्धा वापरू शकता. एक 15 मिनिटाची रेस्ट या बॅटरला भेटलेली आहे. रवा मस्त मुरल्यामुळे हे बॅटर थोडंसं घट्ट होतं. परफेक्ट कन्सिस्टन्सी आपल्याला मिळालेली आहे. याच्यामध्ये आता खाण्याचा सोडा आहे तो पाव टीस्पून एवढा मी घातलेला आहे आणि बेकिंग पावडर आहे ही 1 टीस्पून एवढी घालायची आपल्याला. आणि आता याच्यावरती थोडंसं मी दूध घातलेलं आहे जेणेकरून सोडा आणि बेकिंग पावडर मस्त अगदी फुलेल आणि हे मस्त आता फेटून घ्यायचं आहे. मस्त एकदम 1 ते 2 मिनटासाठी हे फेटून घ्यायचं, म्हणजे बॅटर बघा छान अगदी आपलं फुलेल. तर छान असं फेटून झाल्यानंतर आपल्याला हे मगाशी आपण जो टीन ग्रीस करून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये ओतायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता एवढीच पाहिजे. पिठी साखर आपल्याला चेक करून घ्यायची आहे या बॅटरमध्ये. समजा कमी वाटली तर आपण इथं थोडी ॲड करू शकतो बॅटर टीनमध्ये ओतायच्या आधी. टीनला थोडंसं टॅप करून घेतलं आणि इथे एक मोठा टोप मी गॅसवर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक जाळी ठेवलेली आहे. हे आधीच सगळं गरम करून घ्यायचं आणि नंतर मग हा टीन आहे तो या टोपामध्ये ठेवायचा आहे आणि याच्यावरती घट्ट बसेल असं एखादं झाकण ठेवायचं आहे. पहिल्या 1 मिनिटासाठी गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि नंतर मग स्लो गॅस फ्लेमवर 40 मिनिटासाठी हा बेक करून घ्यायचा. तुम्ही हा ओव्हनमध्ये सुद्धा 180 डिग्री सेल्सिअसला 25 ते 30 मिनिटासाठी ठेवून बेक करू शकता. सुरी घालून चेक करून बघायचं की केक शिजला आहे की नाही ते. तर परफेक्ट इथं मस्त असा हा केक बेक झालेला होता. तर मी तो आता गॅसची फ्लेम बंद केली आणि थंड करण्यासाठी ठेवून दिला. जे मगाशी आपण गुलाबजामचा जे पाक काढलेला होता तो हलका थोडा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे केशर घातलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला. आणि नंतर मग मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हा जो केक आहे तो थंड झालेला आहे. आता तो डिमोल्ड करून घेऊया. तर असा वरतून टॅप करून मी हा डिमोल्ड करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर डिमोल्ड करा. गरम असताना डिमोल्ड केला तर तुटण्याची शक्यता जास्त असते. मस्त एकदम स्पंजसारखा हा केक इथं रव्याचा तयार झालेला आहे. आता याच्यावरती हे जे आपण पाणी थोडं गरम करून ठेवलेलं आहे केशर घातलेलं ते सगळं पसरवून घ्यायचं. केक स्पंजसारखा झाल्यामुळे सगळं पाणी ॲब्झॉर्ब करतो. मस्त एकदम केकमध्ये पाणी हे मुरतं आणि नंतर मग याला मोठं असं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे मोठ्या चौकोनी तुकड्यांमध्ये मी याला कट करून घेतलेला आहे. तर मस्त असा परफेक्ट असा हा गुलाबजाम केक इथं तयार झालेला आहे. ही रेसिपी सध्या खूप व्हायरल आहे. तर म्हटलं चला आता आपल्याकडे गुलाबजामचा पाक उरला आहे तर त्याच्यापासूनच आपण ही रेसिपी बनवूया. किसलेले पिस्ताचे तुकडे आणि किसलेला बदाम याने मी याला डेकोरेट केलेलं आहे. तुम्हाला आवडेल त्याच्याप्रमाणे तुम्ही याला डेकोरेट करा आणि तुम्ही बघू शकता किती मस्त एकदम असा हा केक इथं झालेला आहे. सुपर सॉफ्ट एकदम स्पंजसारखा आणि सुंदर असा हा केक तयार होतो. आमच्या घरात हा सगळ्यांना आवडला, लगेच संपला. ते एकदम सॉफ्ट असा हा केक झालेला आहे परफेक्ट. तर बऱ्याच वेळा आपण गुलाबजाम करतो आणि पाक उरतो, मग त्याचं काय करायचं असा प्रश्न पडतो. बऱ्याच वेळा आपण चहामध्ये वगैरे वापरून तो संपवतो. पण तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात पाक उरला असेल आणि त्याचा समजा तुम्हाला चांगला उपयोग करायचा असेल तर ही रेसिपी नक्की फॉलो करा. एकदम परफेक्ट असा हा गुलाबजाम केक इथं आपला तयार झालेला आहे, एकदम सॉफ्ट असा. तर करायला एकदम सोपा आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून आपण हा केलेला आहे आणि विशेष म्हणजे हा आपण मैद्यापासून नाही केला आहे, रव्यापासून केलेला आहे. त्यामुळे हा पौष्टिक
केक पण आहे, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे हा केक, बघू शकता. तर माझी ही अशी अनोखी गुलाबजाम केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये मात्र नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही केक बनवल्यानंतर तो कसा झाला तो मात्र मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असाच छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.